श्री रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर। आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील। आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ। संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75। राज्यात सत्ता बदल झाल्यानंतर शिंदे गट आणि ठाकरे गटातील नेत्यांचा एकमेकांवर जोरदार शाब्दिक हल्ला सुरू आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर शिवसेना नेते विनायक राऊत यांनी खोचक टीका केली होती। राऊत यांच्या टीकेला आता भाजपा नेते निलेश राणे यांनी उत्तर दिलंय। स्वतः 10वी दोनदा नापास असं म्हणत राणे यांनी राऊत यांना उत्तर दिलंय। निलेश राणे यांच्या या उत्तरामुळे कोकणातील दोन नेत्यांमधील हा वाद चिघळण्याची शक्यता आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना स्वतः ट्विट करता येतं का असा प्रश्न विनायक राऊत यांनी विचारला होता। एकनाथ शिंदे यांच्या विद्वत्तेबद्दल संशोधन करावं लागेल, कुणीतरी लिहून द्यायचं आणि ट्विट करायचं। स्वतःच्या हातानं ट्विट करता येतं का? एकनाथ शिंदेंना आमदार केल्याचा मला पश्चाताप होतोय। माझ्या हातून मोठं पाप झालंय। मी शिफारस केली नसती तर त्यांना आमदारकी मिळाली असती का, असा खोचक सवाल राऊत यांनी विचारला होता। निलेश राणे यांनी राऊत यांच्या टीकेला ट्विट करून उत्तर दिलंय। राणे यांनी त्यांच्या ट्विटमध्ये विनायक राऊत यांचा एकेरी उल्लेख केलाय। तो खासदार विनायक राऊत कोण किती शिकला आणि कोणाला ट्विट करता येत नाही ते हा सांगतोय। हा स्वतः 10वी दोनदा नापास, जवळपास शिवसेनेच्या 12 वर्षांच्या सत्तेत याला एकदाही साधा राज्यमंत्री केला नाही आणि हा मुख्यमंत्री झालेल्या व्यक्तींवर टीका करतो, असं उत्तर भाजपा नेते निलेश राणे यांनी दिलंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।